नमस्कार मित्रांनो, तर मी गेलोय मुंबईत दीदीकडे 4 दिवस राहा. आता परत माझं सिंधुदुर्गात घर आहे, तर परत आता ट्रेनमधून परत जातो. तर दीदी म्हणायला लागला, मम्मीचं मंगळसूत्र आहे माझ्याकडे, तर आपण घेऊन जा. मी म्हटलं ठीक आहे, माझ्याकडे दे. त्या म्हटलं मोठ्या बॅगेत ठेवतो, मोठं बॉक्स. तर दीदी म्हणतात नको, त्या बॅगेत कोणतरी चोरून जर ह्याल्यान बॅगच उचलून ह्याल्यान तर नुकसान जातलं. मी म्हटलं या छोट्या बॅगेत ठेव, पाटकडीत ठेवतोय मी बॅग. तर दीदी म्हणतात नको नको, अजून रिस्क वाटतात. तर मग डोक्या लावून लावून त्यांनी कशात दिल्यानंतर दाखवतो तुमका. हे प्रभु, हे प्रभु, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद. चॉकलेटच्या बॉक्सात दिल्यान आणि एक चेनीचो किसो रिझॉर हा पूर्ण चेन लावून एकदम नो टेन्शन. आता जर चोर इलो जरी तरी पॅन्ट चोरून व्हराची लागतली किंवा माका तरी चोरूचो लागतो. बघा बायकांचं डोक्या बघा.